नमस्कार. कोकण कन्या या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं स्वागत करते. गणपती बाप्पा लवकरच आपल्या घरी येणार आहेत. त्यामुळे आजची रेसिपी आहे मोहक सुगंधी उकडीचे मोदक आणि करंज्या. चला तर मग लगेचच आपण साहित्य पाहून घेऊया. 2 वाट्या किसलेला नारळ म्हणजे एक साधारण मध्यम आकाराचा एक नारळ. 1 वाटी किसलेला गूळ, 1 वाटी तांदळाचं पीठ, 2 चमचे तूप, 2 चमचे खसखस, 2 चमचे तेल, वेलची पावडर, चवीनुसार मीठ. यांसोबत आपण एक खास साहित्य घेणार आहोत, ते म्हणजे हळदीची पानं. हळदीची पानं आपण जेव्हा मोदक वाफवतो तेव्हा वापरायची आहेत. ह्या पानांमुळे मोदकांना एक मोहक सुगंध येतो. तुम्हाला मिळाली तर नक्की वापरा. हे टोटली ऑप्शनल आहे, पण तुम्ही नक्की ट्राय करा. सगळ्यात आधी आपण ओलं खोबरं आणि गूळ आणि थोडेसं मीठ हे आपण चांगलं एकत्र करून घेऊया. हे असं छान एकजीव करून घ्या. आता गॅसवर एक फ्राईंग पॅन ठेवून त्यात आपण तूप घालणार आहोत. तूप गरम झालं की त्यात आपण 2 चमचे खसखस घालणार आहोत. खसखस अशी काही अर्धा मिनिट परतून घ्यायची. आता आपण जे खोबरं आणि गूळ एकत्र केले ते घालायचे आहे आणि गॅस जरा बारीक करून आपण हे मस्त परतून घ्यायचे. यात तुम्हाला आवडत असेल तर काजू, बदाम, चारोळी असेही घालू शकता. आता याच्यात घालायची आहे वेलची. एक मिनिटभर आपण परतलंय. आता याला जरा बारीक गॅस करून एक वाफ काढून घेऊया. 1 मिनिट झाले. याला फार असं सुकवायचं नाही, आपल्याला ओलसरच ठेवायचं आहे. त्यामुळे आता आपण गॅस बंद करूया आणि याला थंड करत ठेवूया चुणाला. म्हणजे आपला चूर्ण झालाय तयार. एका जाड बुडाच्या पातेलीत आपण 1 वाटी पीठ घेतलं असेल तर त्याच वाटीने 3 वाट्या पाणी गरम करायचं आहे आपल्याला. आता पाण्याला आता छान उकळी आलेली आहे, तर यात आपण 2 चमचे तेल घालायचे आणि मीठ. हा एक छोटा चमचा आहे जो मी अर्धा करून घातलाय. गॅस फुलच आहे. आपण जे पीठ घेतलंय ते छान चाळणीने चाळून घ्यायचे आणि हे असं न्यूजपेपरमध्ये घेऊन हे लगेच आपल्याला असं ओतायचंय आणि लगेच आपल्याला झाकण ठेवायचे. हे 1 मिनिट वाफ द्यायची आहे त्याला. गॅस फुलच आहे. एक अर्ध्या मिनिटाने आपण गॅस बारीक करतोय. 1 मिनिट झालंय. आता आपण झाकण काढून बघूया. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे जे बाजूला पाणी दिसतंय ते आपण काढून घ्यायचे. हे आपण सगळं पाणी काढून टाकलंय त्यातलं. आता परत गॅस लावायचा आहे बारीक गॅसवर. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. हे आपण चांगलं मिक्स करून घेतलंय. आता ह्याला झाकण ठेवून बारीक गॅसवर 2 मिनिटं वाफ द्यायची. आता 2 मिनिटं झाली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पीठ लगेच परातीत काढून घेऊया. हे आपण पीठ आता परातीत काढून घेतले. हे गरम असतानाच आपल्याला चांगलं मळायचं आहे. पेला घ्यायचा आणि असं मळून घ्यायचं. आता हाताने मळणे इतपत झाले. आता आपण थोडं थोडं जे आपण मगाशी पाणी काढलं होतं तेच पाणी वापरून आपण ह्याला छान मळून घ्यायचे. मोदक करताना
सगळ्यात जास्त महत्त्व असतं हे उकड आणि त्यानंतर पीठ आपण कसं मळतोय त्यावर. हे पीठ आपण जितकं छान मऊसूत मळून घेऊ ना तेवढे मोदक छान होतात. हे पीठ आपण 4 ते 5 मिनिटं छान मळून घेतलेलं आहे. आपलं पीठ मळून झालंय, चूर्ण करून झालाय. चला तर मग मोदकाला सुरुवात करूया. आपली तयारी झाली आहे. आपण मोदक करायला सुरुवात करूया. आधी आपण पिठाचा गोळा घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा म्हणा किंवा पेढ्यापेक्षा थोडासा मोठा. ह्या एवढ्या आकाराचा आपण गोळा घेतलाय. त्याला छान स्मूथ करून घेतलंय. आता आपण त्याला तेल लावायचे आणि आता आपण कडेने असं हळूहळू दाबत त्याला वाटीचा आकार द्यायचा आहे. ही आपली वाटी करून झाली आहे, म्हणजे लाती करून झाली आहे. आता याला आपण चुण्या किंवा कळ्या पाडणार आहोत. एक बोटाला आधी तेल लावून घ्यायचं. हे बोट आतमध्ये, अंगठा बाहेर आणि हे दुसरं बोट ह्या बोटांमध्ये ही अशी दाबायचे. परत एकदा करून दाखवते. आणि ह्या कळीच्या जवळच आपल्याला दुसरी कळी करायची. जितक्या जवळ कळ्या तेवढ्या त्या छान दिसतात. हे बोट लगेच काढायचं आणि इथून बाहेरून ह्या बोटाने असं प्रेस करायचे. पण परत एकदा बघूया. हे बोट मध्ये घातलं, इथून हे दोघं दाबून घेतले. परत एकदा बघा. हे आपल्या कळ्या करून झालेल्या आहेत. आता ह्याच्यात आपण चूर्ण घालायचे. चूर्ण व्यवस्थित भरायचं आहे आपल्याला. मी साधारण हा छोटा चमचा आहे तो 1-2 चमचे भरलेला आहे. आता आपण ह्याला दाबायचं आहे आणि ह्या हाताने ह्या कळ्या सगळ्या एका दिशेने करून घ्यायच्या आहेत. हे हळूहळू असं एकत्र आणायचं आहे. हा झाला आपला मोदक तयार. आता आपण करणार आहोत करंजी. त्यासाठी मोदका इतकाच गोळा आपल्याला घ्यायचा आहे. त्याला लावायचे तेल आणि ही लाती आपल्याला वाटीसारखी करायची नाही आहे, त्याला चपटी करायची आहे. त्यामुळे मधून सुरुवात करूया. ही अशी आपल्याला पसरट करायची आहे. आता आपण ह्यात घालूया चूर्ण. अशा लांबड्या आकारात त्याला ठेवायचं आहे आणि त्याला असं बंद करून घ्यायचं आहे. हे आपले बंद करून झाले. आता ह्याच्यात चुण्या पाडूया. अंगठ्याला आणि बोटाला तेल लावायचे. इथे अंगठ्याने दाबायचे. दाबून थोडं बाहेर आलं की तेच अंगठ्याने फिरवायचे आणि परत दाब द्यायचे. मग परत आलेलं परत फिरवायचे.
हे दाबून थोडं बाहेर आलं पीठ, तेच पीठ फिरवून परत दाबलं. हे दाबलेलं पीठ इथून निम्म्यातून वळवायचं, पुढचं दाबायचं, परत निम्म्यातून वळवायचं. ही आपली करंजी तयार झाली. आता आपण एक चाळणी घ्यायची आहे. त्याच्यात आपण घालणार आहोत हळदीची पानं. हळदीची पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत आणि ती आपण खाली ठेवायची आहेत. हळदीच्या पानाने एक छान सुगंध येतो मोदकांना. तुमच्याकडे हळदीची पानं नसतील तर तुम्ही केळीचं पान ठेवा. केळीचं पानही नसेल तर चाळणीला तेलाचा हात लावायचा आणि त्यात मोदक असे रचायचे. आता ह्याला वरूनही आपल्याला पान घालायचे. एका भांड्यात पाणी घेऊन त्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता आपण ही चाळणी ह्या भांड्यावर ठेवायची आहे आणि ह्याला कव्हर करायचं आहे आणि गॅस फुल ठेवून बरोबर 15 मिनिटाची ह्याला वाफ द्यायची आहे. मोदक आपण उकडत ठेवलेले आहेत. 5च मिनिटं झाली आहेत, पण हळदीच्या पानांचा घमघमाट सुटला आहे. अशाच काही खास कोकणी रेसिपी आपण करणार आहोत. तेव्हा माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यावर लगेचच आपल्याला मोदक काढायचे आहेत. आपण आता हे हळदीचं पान काढून घेऊया. हळदीच्या पानाने एक मस्त सुगंध राहिलेला आहे. हे आपले मोदक तयार आहेत. पाहिलत ना तुम्ही आपले मोदक किती छान झालेत ते. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासोबत ही रेसिपी नक्की शेअर करा आणि ह्या गणपतीत तुम्ही हे मोदक नक्की ट्राय करा आणि ते कसे झालेत हे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.